जिला परिषद और पंचायत समिति चुनाव 2020 के लिए मंगलवार को मतदान किया जाएगा। रविवार को दौलामिट्टी सर्कल से भाजपा उम्मीदवारों के समर्थन में केंद्रीय मंत्री गडकरी ने सभा को संबोधित किया। इस दौरान गडकरी ने सरकारी योजनाओं के बारे में बताते हुए कहा कि क्षेत्र में पानी की विकराल समस्या है, इसे देखते हुए योजना तैयार की जा रही है, जल्द ही समस्या का निराकरण हो जाएगा। उन्होंने कहा कि डिफेंस के बाहर से दौलामिट्टी दत्तवाड़ी होते हुए वैरायटी चौक तक सड़क बनाने की भी योजना है। इसके साथ ही गडकरी ने केंद्र और भाजपा शासन काल के दौरान किए गए विकास कार्यों को भी गिनाया। मंच पर सभी उम्मीदवारों के साथ विधायक समीर मेके, भाजपा नेता गिरीश देशमुख सहित कई कार्यकर्ता उपस्थित थे। बऱ्याच दिवसानंतर आपल्या गावामध्ये येण्याची संधी मला मिळाली। या भागाचा अतिशय गतीने विकास होतोय। एकेकाळी या भागामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या खूप गंभीर होती। वाडीच्या पाणी योजनेकरता मोठ्या प्रमाणावर संघर्ष करावा लागला होता, पण हळूहळू या भागामध्ये आपण सगळ्यांनी आम्हाला जे प्रेम दिलं, विश्वास दिला, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादातून, शुभेच्छांमधून या भागातले अनेक प्रश्न सोडवण्यामध्ये निश्चितपणे आम्हाला यश मिळालं। विशेष करून या क्षेत्राचे आमदार समीर मेघे यांनी गेल्या 5 वर्षांमध्ये या क्षेत्रामध्ये विकास काय होऊ शकतो हे त्यांनी आपल्या परिश्रमाने सिद्ध करून दाखवलं आणि त्यांचं काम आपल्या सगळ्यांच्या समोर आहे। आणि त्यांनी जसं काम केलं तसंच तुम्ही त्यांच्या कामाला दाद देऊन त्यांना प्रचंड मताने विजयी केलं हेही पण निश्चित आहे। पण त्यांनी 5 वर्षांमध्ये जे काम केलं या भागामध्ये तो तर ट्रेलर होता और असली फिल्म सुरू होना बाकी है। त्यामुळे या भागामध्ये आणि या भागाच्या पलीकडे आपण मोठ्या प्रमाणात काम करतोय। गोंडखेरी पासून कळमेश्वर पर्यंत, सावनेर पर्यंत आपण मोठा सिमेंट कॉन्क्रीटचा रिंग रोड बांधतोय। नागपूर शहराचा चौफेर रिंग रोड बांधतोय आणि आता या भागामध्ये विकास करण्याकरता या भागातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न तर सोडवूच, पण त्याबरोबर या रोडमुळे या भागामध्ये उद्योगधंद्याचा विकास झाला पाहिजे आणि इथल्या तरुण मुलामुलींच्या हाताला काम मिळालं पाहिजे हाच आमचा कार्यक्रम आहे। गुलाबी कलर, पांढरा कलर ते सगळं सोडा, एक मशीन असो किंवा दोन मशीन असो, दोन्यावर आपला कमळ आहे, त्या कमळाची बटन दाबा आणि माझ्या सहकारी जे माझ्या सोबत काम करतील असे आपले भारतीय जनता पार्टीचे जिथे जिथे जे जे अधिकृत उमेदवार आहे, आपल्या या जिल्हा परिषद मध्ये देवराभाऊ कडू आहे, बर्वेताई आहे आणि नितीन भाऊ अडसड आहे, बाजूमध्ये आपल्या पूजाताई विखे, विशाल भाऊ कुंभरेंच्या धर्मपत्नी आहेत, कुंभरेताई आहेत, त्याच्यानंतर आपले मामूलकरजी आहे। तर जिथे जिथे कमळाची बटन दिसेल ती ती कमळाची बटन दाबून आपल्या स्वतःचा विकास आणि आपल्या स्वतःचा काम हे पूर्ण करून घ्या, एवढंच या प्रसंगी आपल्याला विनंती करतो। हमारे साथ यहाँ उपस्थित है भाजपा के ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ कार्यकर्ते गिरीशजी देशमुख। लावा सर्कल, सोनेगाव निपानी सर्कल के बारे में आज का जो चुनाव का लास्ट आखिरी का जो दिन है इसके बारे में क्या प्रतिक्रिया है ये हम उनसे जान लेंगे। येत्या 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होऊ घातली आहे। त्या निवडणुकीमध्ये दौलामिट्टी सर्कलमधनं श्री देवराव कडू आणि नितीन अडसड आणि शालूताई बर्वे यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणावं असं आव्हान मी या आपल्या माध्यमातनं सर्व नागरिकांना या ठिकाणी करतो आहे। आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नागपूर शहर आणि जिल्ह्याचा विकास आपले विकास पुरुष माननीय नितीनजी गडकरी, देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे आणि आपल्या हिंगणा विधानसभा मतदारसंघाचे
कार्यसम्राट आमदार समीर मेघे यांच्या नेतृत्वामध्ये या भागाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं आहे। या ठिकाणी सिमेंटचे रस्ते, पाण्याची व्यवस्था, पथदिव्यांची व्यवस्था, सांडपाण्याची व्यवस्था आणि आपल्या मुलांना खेळण्यासाठी चांगला बगीचा देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर भारतीय जनता पक्षाने केलं आहे। या ठिकाणी नागपूर शहरामध्ये सर्व शिक्षणाच्या सोयी करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं आहे। त्यामुळे आमच्या गोरगरीब जनतेच्या मुलांना चांगलं शिक्षण घेता आलं पाहिजे, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेता आलं पाहिजे, मेडिकलचं शिक्षण घेता आलं पाहिजे, विधी महाविद्यालयातलं लॉचं शिक्षण घेता आलं पाहिजे, असे विविध काम आणि यासोबतच शिक्षणासोबतच खेळांचा विकास हा खेळण्याचा जो विकास करण्याचं काम जे आहे हे भारतीय जनता पक्षाने निश्चितपणे या ठिकाणी केलं आहे। सर्व जनतेमध्ये उत्साहाचं वातावरण आहे। ही या 7 तारखेला ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत, मागच्या 5 वर्षामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये या संपूर्ण महाराष्ट्राचा विकास झाला, सोबतच नागपूरचा विकाससुद्धा फार मोठ्या प्रमाणात झाला। नितीनजी असतील, देवेंद्रजी असतील यांच्या नेतृत्वामध्ये आपण मागच्या 5 वर्षामध्ये विकास बघितला। भारतीय जनता पक्ष हा विकास करणाऱ्यांचा पक्ष आहे। यांचे लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून आपण बघतो आहे की गावागावामध्ये विकास होतो आहे आणि इतकंच नव्हे तर ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील यासाठी जास्तीत जास्त निधी देण्याचा सुद्धा भाजपच्या सरकारने या ठिकाणी प्रयत्न केला आहे। आणि डॉलामेटी सर्कलचं असेल किंवा सोनेगाव निपाणी सर्कलचं असेल, या दोन्ही जिल्हा परिषद या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून येतील। त्यासोबतच या ठिकाणी पंचायत समितीचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा प्रचंड बहुमताने निवडून येतील हा माझा विश्वास। येणाऱ्या 7 तारखेला नागपूर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि 2.5 वर्ष या जिल्हा परिषदला झालेलं आहे। कोर्टाच्या निर्णयामुळे आणि आरक्षणामुळे ह्या जिल्हा परिषदच्या निवडणुका थांबल्या होत्या, परंतु आता मागच्या महिन्यामध्ये त्याच्या कोर्टाचा निकाल लागला आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका घ्यायला सुरुवात झाली। तसाच आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये उत्साह निर्माण झाला आणि या जिल्हा परिषदकरता आमच्या या क्षेत्रातून दौलामेटी सर्कलचे तळपदार उमेदवार देवरावजी कडू, पंचायत समितीचे उमेदवार नितीनजी अडसट आणि लावा पंचायत समितीचे उमेदवार शालुताई बर्वे या 3 उमेदवार आमच्या या क्षेत्रातून उभे आहेत। आणि आपण आता बघितले असेल मागच्या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती होती आणि या युतीमध्ये जनतेने या महायुतीला आपला कौल दिला आणि सरकार बनवण्याकरता त्यांना बहुमत दिलं, परंतु शिवसेना यांनी आपला हात बाजूला घेतला आणि आपल्याला एकटं पाडलं आणि त्यांची जे गठबंधन आहे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे युती करून त्यांनी सरकार तिथे बनवलं। आणि मागच्या काळामध्ये जे देवेंद्रजी फडणवीस, आमचे नितीनजी गडकरी, आमचे आमदार समीरजी मेघे आणि बावनकुळे साहेब यांनी जो कामाचा धडाका लावला होता ते कामं त्यांनी इलेक्शनच्या पहिल्या 2 महिन्याआधी मंजूर करून ठेवले होते। विशेष करून 25-15 जो निधी आहे तो आमदार फंडातून मिळतो आणि ते प्रत्येक ग्रामपंचायतीला ते देतात। तर अशा कोट्यवधी रुपयाचा निधी जसे सरकार आले तसेच त्या सरकारने थांबवला आणि एक जनतेमध्ये तो आक्रोश आहे की हे जनता काम करण्याकरता आहे की कामाचे थांबवण्याकरता आहे। आणि म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या विरोधामध्ये ह्या मतदार आहे आणि म्हणून आमच्या येणाऱ्या 7 तारखेला आमचे 3ही उमेदवार चांगल्या मताने बहुमताने निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे। कॅमेरा पर्सन वीरेंद्र खोब्राकडे के साथ क्षितिजा देशमुख की रिपोर्ट।